कसं वाटतंय? मस्त. खूप मजा येते. आंघोळ करणार तू? नको आंघोळ करू. ती बघ लाटा बघ. नमस्कार मित्रांनो, मी सर्वेश स्वागत करतो तुमचं सुवर्ण कोकण या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत तारकर्लीला. आपण आज तारकर्ली एक्सप्लोअर करणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करून आमचा सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बीचला लागूनच ही विस्तृत अशी पार्किंगची व्यवस्था आहे. बीचकडे जाणारा जो रस्ता आहे त्याच्या दुतर्फा पर्यटकांना स्टे करण्यासाठी MTDCची राहण्याची व्यवस्था आहे. ही जी बोट हाऊसेस आहेत ती दिसायला फारच सुंदर आहेत बघा. तारकर्ली बीच मालवण बस स्टँडपासून 3 किलोमीटर अंतरावर आहे. दिवाळीच्या सुट्टी चालू असल्यामुळे पर्यटकांची तशी तुरळक गर्दी आहे. इतर वेळी या बीचवर तशी फारशी गर्दी नसते. मित्रांनो, अशा समुद्र किनाऱ्यावर आपल्या मित्रांसोबत किंवा परिवारासोबत वेळ घालवणे अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपल्यामध्ये असणारे ऋणानुबंध अधिकच घट्ट होतात आणि आपले आयुष्य फारच सुंदर होते. आम्ही आमच्या सुवर्ण कोकण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून कोकणातील अशीच पर्यटन स्थळे आपल्यासाठी एक्सप्लोअर करत आहोत. तरी तुम्ही आमचा चॅनल आजच सबस्क्राईब करा. कोकणात तुमच्या गावात तुमच्या शेजारी जर कोणतं असं पर्यटन स्थळ असेल तर त्याचा देखील आपण व्हिडिओ बनवू शकतो. तर तसं कोणतं स्थळ असेल तर तुम्ही कॉमेंटच्या माध्यमातून आम्हाला त्यावर व्हिडिओ बनवण्यासाठी सूचना द्या. किंवा या व्हिडिओबद्दल काही तुमचे सजेशन असतील तर ते पण कॉमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवन प्रवासातून जेव्हा आपण निसर्गाच्या सान्निध्यात येतो तेव्हा पूर्वीचा सर्व थकवा अगदी क्षणार्धात नाहीसा होऊन आपण अगदी नवीन जोमाने पुन्हा एकदा आपल्या स्वप्नांचा पाठलाग अगदी जोशात करू शकतो. आणि मित्रांनो, हीच आपल्या निसर्गाची किमया आहे. म्हणूनच मित्रांनो, तुम्ही तुमच्या अगदी बिझी शेड्यूल लाईफस्टाईलमधून वेळ काढून नक्की कोकणात या आणि आम्ही आनंदाने तुमचं स्वागत करू. येवा, कोकण आपलोच असा. दिवाळीची सुट्टी असल्यामुळे बरेचसे पर्यटक आलेले दिसत आहेत. नाहीतर इतर वेळी या समुद्रकिनाऱ्यावर तशी फारशी गर्दी नसते. इथे तुम्ही बोटिंग वगैरे करू शकता. आपल्याला पोचायला थोडासा उशीर झाल्यामुळे आपण सनसेट मिस केला आहे. मित्रांनो, त्या तिथे जो पलीकडे दिसतोय तो सिंधुदुर्ग किल्ला आहे. हा समोर दिसतोय तो प्रसिद्ध शिवाजी महाराजांनी बांधलेला सिंधुदुर्ग किल्ला आहे. तर या किल्ल्याचा देखील आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत.
आपण इथे पोहोचायला थोडासा उशीर केल्यामुळे आपण सनसेट मिस केलेला आहे, पण तरी ठीक आहे। असा सुंदर असा व्ह्यू तुम्हाला दिसतोय बघा। बरीचशी बच्चे कंपनी आल्यामुळे मस्तपैकी एन्जॉय करत आहेत, काही जण पोहण्याचा आनंद घेत आहेत। अजून तसा अहोटीचा टाइम असल्यामुळे पाणी तसं जास्त नाही आहे। ते बघा तिथे बोटिंग पण करतायत। मित्रांनो, समुद्र किनाऱ्यावर येऊन बसण्याचा आनंद काही वेगळाच असतो आणि हा समुद्र किनारा आपल्या सिंधुदुर्गात अगदी हाकेच्या अंतरावर असतो। आमचं शार्विल पण खूप एन्जॉय करतोय। शार्विल कसं वाटतंय? शार्विल कसं वाटतंय? खूप मजा येते। आंघोळ करणार तू? नको आंघोळ करू, ती बघ लाटा बघ, चिकन जास्त आहे। बघा सर्वजण मस्तपैकी लाटांचा आनंद घेत आहेत। बच्चे कंपनीची मजा तुम्ही पाहू शकता। स्टे करण्यासाठी इथे रूमची देखील व्यवस्था आहे, MTDCची व्यवस्था आहे ती। तुम्ही इथे या ठिकाणी स्टे पण करू शकता। बोट हाऊसेस त्यासाठी उपलब्ध आहेत। तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ इथपर्यंतच होता। आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कॉमेंट्समधून आम्हाला कळवा। व्हिडिओ आवडला तर लाईक करून आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचा सुवर्ण कोकण यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा। धन्यवाद।